मॉर्निंग मित्रांनो, जय एकविरा, जय शिवराय. तर कसं आहे तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन युट्यूब ब्लॉग मध्ये. तर आज आहे रक्षाबंधन. तर आज बघूया आपल्या घरी कुठली बहीण लवकर येते सगळ्यात पहिला तर तुम्हाला दाखवतो. आणि काल पण माझी एक बहीण आली होती, ती याच्या पुढे मी व्हिडिओ टाकतो आता नंतर. तर तुम्ही बघू शकता आज कोणती बहीण लवकर येते आणि मला राखी बांधते. गाईज, तर तुम्ही बघू शकता आमच्या भावासने किती शेंगा वसल्यान. पाणी आण ना शेंगा का नुसत्या. काय बच्चू हा मेरी जाम बोलतोय. ए आतू, तुझ्या ना राखी बांधणार. राखी ना बांधणार तुझ्या आतू. ए बांधील बांधील बांधील. ये लवकर. ये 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 ये. ए तुझ्या पहिली. बाबा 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 गेला रागात. हो बघा. ए पाठीमागे ये. चल आमचा शेट रागावला. राखी ना बांधणार बोलत. ए पहिले तुझेच राखी बांधू घे. पहिले तुझेच तुझेच राखी बांधू बेटा. एक आहे चला चला तुझी राखी बांधू घे. बाय ताजे बांध पहिली. बस ए डोले पूस त्याचे डोले पूस. चल मस्त तयारी कर त्याची. ए तुझेच राखी बांधू घे पहिली. दमला दमला. अरे वा, हा तुझे टिकला लाव. हे दाम तर आतू तुझे लावल बघ. टिकला आतू लाव. नाही नाही नाही. अरे एकच बोटात घ्यायचा बेटा. अरे वा, हा तुला पण बरं. नाही बरं. ए मांडी घाल. अरे वा, साडे तासात बसतो का याडा. बेंच वर नाही बसत तू. हा मग आ तुला पैसे दे आता. हा कुठे आहेत ना तुझे. तू पैसे दे. राखी बांधली ना दे. खाला चकली पेढा चकला खाला. ए नंतर घे ते. नंतर पैसे घे. आधी आरती बोल. काय कुठे चालले. कुठे पैसे आहेत. पैसे कुठे आहेत. काय माझ्याजवळ नाही. चल तेल चल तेल चल तू बस. चल तिथे चल तिथे बस. छोटू बघ कसं बघत. काय चाललंय वेग्यांचा. पहिली रक्षाबंधन आहे छोटू तुझी. अरे वा, हसला. बहीणच नाही. बहीणच कुठे गेली. बाकी दोघांना नाही. त्याला द्यायची पाहिजे होती लाईट वाली. काय रे छोटू खुश दिसत. अरे वा, असत बघ ती. बघ असला खुश झाला तो. याडा ए तू पाय पडत ना. आशीर्वाद द्या तुला. ए पैसे घेऊन आले ग तुला. ए कुणी दिलं तुला पैसे. आईनी. मग तुझे पैसे कुठे आहेत. त्याला दिल तेवढा खाईल. काय चुबड चुबडू. हे स्माइल बघ स्माइल बघ. वर्षातून एकदा येतस. कुठे
आमच्या राखी वगैरे बांधून झाली आणि आम्ही चाललो आता गावात ताईला घेऊन, कारण ताईचे तीन भाऊ, दोन भाऊ गावात असतात, त्याच्यामुळे आम्ही आता गावात चाललोय. चला तर गाईस पाऊस रेडी झाला. बहिणीशी इकडे भाऊ जागो तरी जाऊन बसले. काजू कत्री घेऊन आलेले बहीण. काजू कत्री घेऊन आले. सुनादा तिथे गेलो. सुनादा आता उठले. त्याची सकाळ आता 4 वाजता झाली. अरे खा र, मोठा होशील का खा र. तिला डायबिटीज आहे ना, त्याच्यामुळे ती खाणार आहे. नाही खाणार तो. फर्स्ट राखी माझी दुसरी हे झाली, माझी दुसरी झाली. त्या दिवशी ताई आलेल्या, तर 4 दिवस अगोदरच ताई आल त्या. तर आमचा सगळ्यात मोठा भाऊ सुनील शेठ आमची सोय करायला गेलता बाहेर, तिकडे क्वार्टर आणलाय आम्हाला. आता कार मारिया भारीचा भाईचा मोठा डायलॉग आहे लहानपणापासून. ना काहीच तर हा आमचं जुना घर तुम्ही बघू शकता. अगोदर आम्ही या घरात राहायचो. आणि हा आमचे कुलदैवत. पहिली राखी कसा ओबड बोबड दिसतो. तुझी राखी आहे काय म्हणजे माणसानं जायचं तर क्लाइम्बिंग करत येणार आहे. पण कोण सांगत काय बोलतो राख्या रात्री 8 सांगायचं नंतर अंडरवेअर वरच काय रे राखी बांधायची. अरे शेटा आकरून ठेव, आकरून ठेव. डोप्यापर्यंत जातील, कोपऱ्यापर्यंत. एक रक्षाबंधनला एक भाभीजला, भाभीजला ते बापू जाईना, रक्षाबंधनलाच पाया भरायला भेटत. भाभीजला आम्ही येतो ना. त्याने किटकॅट आणले काय बापू लहान आहे. बापू लय वर्षांशी असं भेटत असेल ना कधी कधी रक्षाबंधनला. मग तेव्हा कामावरच 1 वर्ष आहे नंतर तुम्हालाच. तर बच्चूची आमच्या भाऊबीज भाऊबीज करतो, रक्षाबंधन चालू झाली. हात वर कर बाबा, बघू भाऊ दादा. आता दुसरी राखी बांधायलाच नको, जागा कुठे अजून पण आहे बाबा.
काय बोलतोय पाच आहेत अजून बाबा या हातात पण बांधशील काय मग अरे वा चल पाय पर दीदीचे पाय पर चल आमच्या छोटे पोरांच्या दोन बहिणी आल्या त्यांना पण लगेच जेवायला वाडा आता सांगते जवळ का ती उपवास आली नाही गावडी मटण खाणार अरे काय तर आमचा बच्चू जाम खुश आहे त्याच्या बहिणी आल्या राखी बांधायला आज किती भरल बच्चू आपल्या राख्या किती झाल्या ना अगोदर 3 अजून बांधायचे ना किती होतील तुझ्या राहत्या राख्या बच्चू 5 होतील ओ भाई साहब मजा येते तुला राखी बांधायला सहा बहीण आहेत अजून अजून भरपूर यायचे आहेत 6 4 5 6 6 अनु दीदी बबली दीदी 6 आरु दीदी पुल्लू हे काय ए का का टी शर्ट ओली करते बस कशी खाते कशी खाते टी शर्ट ओली ना करायची हा पिल्लू हे लाजली का का आज नको लाजू गे आज भावाशी चालले राखे बांधायला पक्का का ना बच्चू हे अजून माझ्या बहिणींचा पत्ते नाही आमच्या बापूच्या ना आमच्या बच्चूच्या बहिणी लागल्या नाली लाईनच लागले त्यांची इकडे जेवायला बसल्या या आमच्या बहिणी कधी येतील अजून पत्त्या नाही एक बहीण कालच येऊन गेली दुसऱ्या दोन्ही दोघींचा पत्त्याच नाही हे कुठे अजून आरू कुठे गेली हे आमच्या बच्चूची लाडकी बहीण आडू हार घातले वाला सोन्याचा बघू बघू तर माझी फायनली एक बहीण आली तिला पण फोन करून बोलवले अजून कोण आले म्हणून फोन करून बोलवली ये म्हणून तर अजून दुसऱ्या पण बहिणी येतील आता लाईन लागेल माझी पण राख्या बांधायची कुठपर्यंत जातात तर आज राख्या का पात्राला घाबरतात काय माहिती तर खायला मिठाई काय आणले मावा कुठला कुठला मावा मावा जाम प्रकारचा असतात मावा बर्फी बर्फी ओके तर जेवायला तुला आम्ही कुठले मुगाची डाल गेली मुगाची डाल मला नाही जमणार मला पनीर चिल्ली पाहिजे सगळा बनवले तुझ्यासाठी खास नुसती केस उरवते बघा ए थांब अगोदर जेवून घे सगळं लाईन लागल तेव्हा साधने आतमध्ये बसल्या ना तू साधवी मग सगळं एकदम मी पहिली आहे तू बहीण पहिली बच्चूच्या 6व्या झाल्या ना साधनी झाल्या तर थांब अगोदर जेवून घे आपण जेवायला बसल्या मग सगळ्यांना एकदमच आपण बसू सो गाईज आता हॅपी झालो कारण वाजले 12 सकाळपासून वाट बघतो बहिणीची अजून कोणच येत नव्हती तिला पण आम्ही फोन करून बोलवले तर अजून तर माझा हात मुंडा मुंडा वाटत होता तर फायनली मी आता राखी तुम्ही बघू शकता ही कालची ताईची बहीण बाईन आलती आमची काल मीनाबाई तिने बांधले आई तर माझा भाऊ चालले म्हणा राखी बांधायला कसली राखी आणले योग्य ना ब्रॅसलेट ला ना चल भाऊ साध मला ब्रॅसलेट घालणार आहे अरे राखी म्हणून गिफ्ट ती चैन नको मला ब्रॅसलेट दे मी काय आणते मोठा लाव ना ते बारका लाव काय आगाव गायत आमचा बच्चू जाम खुश आहे आज जाम खुश आहे ना बच्चू नुसत्या राख्या दाखवी लाज तंबाई तंबा तंबा ए सोनू
अरे फोटो काढायचं राहिलं आपलं काय फोटो काढायचं राहिलं माहित आहे म्हणून थांबलो ओके आणि मला तू आवडतो हा हा गावात मला तिथे सुपारी आहेत सगळ्या ना ना काल बाईला घेऊन गेलो हा बघा रडकुंडा राखी ना बांध रडला ना आधी पेटवून दे तिना पेट काय ए बस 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 थांब आधी पैसे दे तिला पैसे दे हे पायपर दीदीचे पायपर दीदीचे पायपर पैसे नंतर वाद हा पैसे दे सगळ्यांना चल त्या दीदीला 100 दे 200 दिलं एक कार देतून मी खुश होईल दुसरी दीदी रागवल ए इकडं आरो दीदीला दे पैसे पायपड पायपड अगोदरच पाय पडून घे हा वा थांब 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 या दीदींचे पण पाय पडून घे आता त्या दीदीला ए दिला दिले दिला दिले परिदीदीच्या नंतर टेन्शन नको पाय पडायला एकदाच बसले तर पाय पडून गेले पायपड पाय सरत ना त्याच पैसे दे परिदीदीला कोमल दीदी सतकत तो चल आता बस चल जा बस जा जा बस बस तिथे आता बस बस खाली आता उठू नको सगळ्यांच्या राख्या बांधून झाल्याशिवाय आता एकाच जागेवर बसून राहा टिकला लाव दीदीचे थकलाच काही तू तू नाही बोलल काय आगाऊ वरती बसो बाई वरती लाव वरती लाव अजून नंतर ती सातला आज बच्चू झोपले तरी ना आज तो जेवणार नाही मिठाईच खाईल माझ्या बहिणीपेक्षा त्याच्या बहिणी जास्त झाल्या नुसतं राख्यांक बघत राहतोय कदरल तो पक्का राख्यान दोन बांधले ना माझ्या हाताला तीन राख्या बाबा हात भरला बच्चूचा बाबा लाईट वाली कसा बघत कमी पहिले रक्षा बनले रडलेली स्वतःने किती बोंब ढोकलेली लहान होती ही पहिली लाजाची ना कोणच्या नसाची अशी काले रे बच्चू असा उलटा करत हा शालीन जाते तर आता पोरांच्या जात कर ना अशी पहिले तो लाखाची लाखाची तू बघ किती काय डायरेक्ट काय उचलला बघतो बर्फी काय कंटाळला गाईस तुम्ही बघू शकता आमच्या बच्चूला किती राख्या आल्यात लाईट वाल्या कुठे गेली हिची लाईट
ही लाइट किती आहेत बाबा, भरपूर आहेत. कसा वाटला तुला? आता काढशील का नाही? कधी? आता लगेच नाही काढायच्या. 7 दिवसात 7 डेज नाही मारणार. टीचरांना सांगायचा काढल्या ना तर मग मला बहिण्या मारतील, माझ्या बहिण्या मारतील मला असं सांग. दीदीसा मारतील बरं, दीदीसा मारतील मला. अशा स्कूलमध्ये चालतात काय पक्या राक्या? हा नाही स्कूलमध्ये पण बांधतील ना उद्या बांधणार. ऐ छोटू धरून ठेवा, हात धरून ठेव. दीदीला पैसे दे, दीदीला पैसे दे. तो सोडीत नाही पैसे, तू सोडी. कंटाळला तो. अरे बोल, चल इथे उभा राहून, चला उभा राहून. हे दात बघू. राखी पाहिजे बोलतो, राखी पाहिजे. पैसे ना सोडी तो, पैसे ना सोडी. हा गेली. चल काय बोलतेस? अगाव हाय. तुम्ही बरं आहात? ओके मग तू एक काम कर ना, मला पैसे दे ना. अजून पैसे यायचे बाकी आहेत 3-4 हजार रुपये दे. तू दे ना. पाऊस गरीब आहे, बहिणी द्यायचं असतं बहिणी. माझच पैसे राहिला नव्हता माझ. असं काय एक घे तुझं पैसे, डबल देत जे तुला एक घे. नको नको बोलत, राहू दे राहू दे भेटेल. बच्ची आमचा शेट जाम खुशी आहे. मला डबल सुपारी लागले गावात जायची, चालत जायला मागत नाही गावात, त्यांना गाड्यांची सवय झाले तर गाड्यात थोडीशी चालायचं बाई. कंटाळा येतो त्यांना चालायला. तर चला आता मी चाललो पुन्हा गावात. अरे एक पण बहिणीच नव्हती, हिला बोलवले बलाम फोन करून. मीनाबाई गेली काहीच. तर बहिणीसाठी आमच्या भावासनी गुलाबजामून बनवल्या. कसं लागतात ते आता विचारू. सांग बहिणीस कसं लागतात? एकदम गोड. गुलाबजामून बनवल्या. नवीन साखर निघले गुलाबजाम सारखी. काय राखी दाखवायला आले काय? नाही चिकन मटन ना काही मालकरी आहे. आम्ही गावात आलो राखी बांधायला, हिला घेऊन. तर आमचा भाऊ बोलतो का मी भाकरवाडी आणतो तुम्हाला नाश्त्याला. तर मग आम्हाला आणलं कचोऱ्यानं बोलतो याच भाकरवाड्यात. तुझ्या राख्या कुठे आहेत? आई शोपर याला एक पण ना पेटती राखी. आमच्या बच्चीचे बघ किती बच्ची, दाखव त्याला, दाखव दाखव दे बघ किती. तुझे कुठे आहेत लाईटीच्या? हा मोबाईल मध्ये आहेत काही दिवस बघ मोबाईल देख. चल मोबाईल घ्यायचा नाही.
तो घेते का मोबाईल बघ नाही मोबाईल नाही आमची अजून एक मोठी सिस्टर आली निरीक्षण चालू केला पाणी बिणी पिला पण एवढा वेळ घरी आज तरी सुट्टी मारायची काय रे अन्नूबाई काय बोलतोय वस्तीला राहशील ना का रे नाही काय नाही ए बच्चू आगो ने असं पण असतं काय मग तिथे पाय पडलं आणि आलो तिथनं तिथे निघालो बरं बच्चू तुला वांडरा बोलला वांडरस काय तू बाबा मला आणले ते डेअरी मिल्क मला आणले दे मला राखी बांधायला आली ती ते मला राखी बांधायला आली याडा पडशील पडशील घे तुला आमची भांडणं चालू आहे जेवणावरून जेवून जायला लागलं ए दोन दोन भाकरी दे दोन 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 जेव्हा जात पोराला ट्युशन लेक्चर देत चालू केले रोजची सवय झाली असेल ना लेक्चर द्यायची बच्चू ट्युशन देते ना तू तुला काहीतरी बघतो तो बरोबर आहे तुझ्या बस आता पाय पड बाय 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 आमची एक पाहुणी चालली आणि दुसरी पाहुणी आली मग आता काय दुसरं काम काय बाबा बाबा बाबासला झोना गेले होतं काहीतरी आई शपथ लय खर्च केले बाबास काहीच नाही काय पटेल मधून डायरेक्ट काहीतरी आणलं ब्लॅसलेट वाटत जाम सोना वाटत अरे बा म्हटलं सोना आणले का चला बाय बाय तो कोण तो अक्षय वलपला गेले वलपला पटेल तो मला आणले मी उचलतो पटेल मधून पटेल काय बोलतो सोना बी नाही काय आता काय झाले
सो गाइस तर आता मी चाललो कल्याणला घेऊन ओळखला त्याच्यानंतर तिकडनं जाणार रेडगरला. बाय बाय. तर माझ्या दोन बहिणी अजून आल्या नाही, 5 वाजले तरी पण त्यांचा पत्ता नाही, तर त्या आता लेट आल्या ना तर त्यांना वस्तीला ठेवेल नाहीतर उद्या बोलवेल. तर आता आम्ही निघतो वलपला जायला, भरपूर टाइम झाला कारण आम्हाला रेडगरला जाऊन परत यायचं आहे. तर चला आम्ही निघतो. कुठे हे काय करतो? चल नीट चल कुठ चल. आमचं तर येतं काय? चल ए प्रांशुलचे जाऊ. चल का का तप बच्चू पण आले बघ. हे बघ ह्याची नाटकं चालूच असतात जाईल तिथे. आता बघणारच ना तर अशीच मस्ती मस्ती झापट बिंदास द्या दिल तरी कोण नवल त्याही मस्तीन दिल ते मी झापट दिल ती खरं बरवा बरवा का कप्पा लाव कप्पा लाव. पुढच्या वर्षी ठेवायचे मोबाईल माहिती आला भाऊ तुमच्या आधी दीड तास थांबला. दीड तास पाच पाच मिनिटाला कुठे बोलत तिथं आलो तिथं भाऊ कळवळतो ना तुम्ही थांबलं नसतं. तसं पण आम्ही निघलेलो आता कारण त्या भाऊना पण तुम्ही सांगला का तिथेच आहेत. आम्हाला पण त्या समजल्यानंतर डबल फोन केला तरी पण तिथेच ना भाषा झाली घरी सगळे भाषांचे पैसे जायचो. भाऊ सुट्ट्या म्हणला पैसे असतील जाम भेटतील 100 च्या 50 च्या.
ईसा ने आला लेगा ए बाबा तुमचे झाड लागला तुम्ही गेल्या आधी एक दिसणार टेकलाच लावला वा वा काय 300 ना 400 जाऊ मग 3 ही पण नुसती मधीन धावत पावसांचे पैसे विसरले कुठेतरी ठेवल्याने मी पैसे विसरले आई शोपर जाम नुकसान जाम नुकसान झाले कसली घाबरलेली बाबा पावसाने दिलेले पैसे गेलत आता बाणा काढता वेग करायचे तवाच करणं काय माणूस रे हो धावता मोठा लावा आनंदच वाला अर्घ बाबू माझे कसं लावले बघा असं लावा परत हा भाऊ तुम्ही पण लावा आता हा लावा लावा माझं वाट लावली आनंदच वाला ताई आमच्यावर आनंदच वाला आता दादा सेम असाच मोठा टिकला तुला किती देऊ बस ना दुसऱ्या बाहेरचे होती तू इथं दुबईला आज फोटो पण काढायला आले यांच्याजवळ चला तर मंडळी आज रक्षाबंधन मस्त पैकी झाली सेलिब्रेट दिवसभर घरात चालणी होती आणि त्याच्यानंतर कल्याणी सण घेऊन गेलो मी त्यांच्या घरी रिटगरला आणि वलपला गेलेलो कार्यक्रम म्हणजे तर आताच मी घरी आलो आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक कमेंट शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बाय बाय.